आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे तेज मराठी न्यूज चॅनलच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी। आजच आमचं चॅनल सबस्क्राइब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा। धन्यवाद। भूसंकलन किंवा नेहमी वादळाचा फटका बसतो अशा ठिकाणच्या नागरिकांचे कायम पुनर्वसन करण्याची गरज आहे। त्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हावार नियोजन करण्यात येईल, नामदार विजय वडेट्टीवार यांची घोषणा। मी नवीन पुनर्वसन धोरण आणतो आहोत। यापूर्वीसुद्धा पुनर्वसन धोरणासाठी आम्ही तयारी केलेली, कॅबिनेटपुढे गेलेलो होतो, पण काही मंत्री महोदयांनी त्यामध्ये काही दुरुस्ती सांगितली आहे। हे धोरण कसं असावं कॅबिनेटने मंजूर केल्यानंतरच कळेल, पण जिथे भूसंकलन होतं किंवा वादळ आणि सायक्लोन येतो अशा ठिकाणच्या लोकांना परमनंट काही ठिकाणी हलवण्याची आवश्यकता आहे आणि त्याचं पुनर्वसन ते जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली ते व्हावं आणि जिल्हाधिकारी मागतील तो निधी त्या जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे दिला गेला पाहिजे। असे कारण सोपी पद्धत अवलंबून आणि संपूर्ण अधिकार जिल्ह्याला देऊन हे पुनर्वसन धोरण, कारण काय होतं प्रत्येक फाईल मंत्रालयात आली की अडकते, त्या तिथे न अडकता इथल्या स्तरावर तो निर्णय व्हावा असं सोपं धोरण आम्ही आता आणतोय। राज्य सरकार नवीन पुनर्वसन धोरण आणत आहे। मध्यंतरी आम्ही मंत्रिमंडळ बैठकीत आणले होते, परंतु काही मंत्र्यांनी सुधारणा सुचवल्या आहेत। भूसंकलन किंवा नेहमी वादळाचा फटका बसतो अशा ठिकाणच्या नागरिकांचे कायम पुनर्वसन करण्याची गरज आहे असल्याचे मत नामदार वडेट्टीवार यांनी रायगड दौऱ्या दरम्यान व्यक्त केले। त्यासाठी जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्यावर नियोजन करण्यात येईल अशी घोषणाही नामदार वडेट्टीवार यांनी यावेळी केली। यावेळी नामदार वडेट्टीवार यांच्यासोबत पालकमंत्री आदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे, काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष माणिक जगताप, जिल्हाधिकारी निधी चौधरी उपस्थित होते। प्रतिनिधी रिजवान मुकादम सह तेज मराठी न्यूज रायगड। एक तर सन्मान्य मुख्यमंत्री म्हणजे उद्धवजी ठाकरे साहेबांचा उद्या कोकणचा दौरा आहे। काल झालेल्या सुद्धा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये चक्रीवादळासंदर्भामध्ये जी काही आहे चर्चा झाली। पालकमंत्री म्हणून किंवा तिथले स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून आम्हालासुद्धा त्या ठिकाणी बोलण्याची संधी ही देण्यात आलेली होती। त्यानुसार आम्ही सुद्धा शासनाला विनंती केलेली आहे की केंद्र शासनाने आणि राज्य शासनाने यंदाच्या वर्षी नुकसान भरपाई ही त्वरित देणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर असेसमेंटचं जे काम आहे, पंचनाम्याचं जे काम आहे, ॲक्च्युअल नुकसान जे झालेलं आहे यानुसार जास्तीत जास्त मदतकार्य करण्यात यावं। खासकर बागायतदार जे आहेत, मच्छीमार जे आहेत यांना असेल आणि घरांचं पूर्णतः घरांचं ज्यांचं नुकसान झालेलं आहे यांना त्वरित मिळणं फारच गरजेचं आहे, कारण त्यांना घराचं बांधकाम हे लवकर सुरू करणं भारत अतिशय गरजेचं आहे। आणि मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे उपकेंद्र आणि प्राथमिक आरोग्य केंद्र, कारण कोविडच्या पार्श्वभूमीवर सर्वात तातडीने आपल्याला लागणारी माहिती आहे प्राथमिक आरोग्य अभावासाठी उपकेंद्रांची आहे, तिथे दुरुस्ती मिळणं गरजेचं आहे। त्यामुळे आमची ही अपेक्षा आहे की NDRF SDRFच्या माध्यमातून येत्या एक दोन दिवसातच या संदर्भातले जी काही नुकसान भरपाई आहे ती शासनाच्या वतीने जाहीर होईल। आज वडेट्टीवार साहेब मदत पुनर्वसन विभागाचे ते मंत्री आहेत, ते सुद्धा दौरा करणार आहेत। त्यांच्याकडेही आमची तीच विनंती राहणार आहे की शासनाची मदत आपण त्वरित द्यावी, जेणेकरून की प्रत्यक्षात त्याचं वाटप आम्हाला लवकरात लवकर त्या ठिकाणी करता येऊ शकतो। मुख्य पूर्ण झालेली नाही आहे, पंचनामे करण्याचं काम हे सुरू आहे। हे अंदाजे जो काही अकरा येतो त्यानुसार अंशतः घरांचं जे नुकसान झालेलं आहे ते जवळपास 11,000 ते 12,000 घरांचं, पूर्णतः घरांचं नुकसान आहे ते जवळपास 100-150 जो आहे त्यासमोर येत आहे। 4 दुर्दैवीरित्या जिल्ह्यामध्ये मृत्यू झाला, 2 उरणमध्ये, 1 पेणमध्ये आणि 1 रोहामध्ये। 9 ते 10 जणं जखमी झालेले आहेत ज्यांच्यावर उपचार हे सुरू आहेत। जास्त नुकसान यंदाच्या वेळेला जे आंब्याचे बागायतदार आहेत आणि बोटिंगचं नुकसान सुद्धा आहे आणि त्याचबरोबर जे आपले प्राथमिक आरोग्य केंद्र आहे 16-17 प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, उपकेंद्र आहेत जवळपास 30-40 यांचं नुकसान हे झालेलं आहे, जिथं दुरुस्ती तातडीने देणं अत्यावश्यक ठरणार आहे, कारण जे आपले वॅक्सिन सेंटर आहे किंवा मोबाईल क्लिनिक आहे, त्याचबरोबर जिल्हा परिषदच्या शाळा आहेत जवळपास 200-225 जिल्हा परिषदच्या शाळांची नुकसान झालेलं आहे, त्याला दुरुस्ती देणं हे अत्यावश्यक त्या ठिकाणी ठरेल। काही ग्रामपंचायत कार्यालय आहेत, त्यामुळे ह्या सगळ्याची जो काही नुकसान भरपाईसाठी जो आकडा आहे हा शासनाला सांगतो, पंचनामे करण्यासाठी
17 तारखेला वादळ धडकल्यानंतर त्वरितच पंचनामे करण्याचं काम सुरू झालं. जवळपास 800 ते 850 पोल्सचं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे 70-80% भागामध्ये वीज पुरवठा हा सुरळीत झालेला आहे. काही भागांमध्ये अलिबागमधले काही थोडी गावं आहेत, इथे असेल पेणमधली थोडी काही गावं आहेत आणि उरणमधली, इथे आणखीन वीज पुरवठा सुरळीत होण्याचं काम जे आहे ते प्रगतीपथावर आहे. ताई.